हॅलो फ्रेंड्स, माझ्या श्री स्वाध्याय क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघतो आहे इयत्ता 8वीसाठी युनिट 2मधली पहिली पोएम ट्राय अगेन आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली. त्याचा आज आपण वर्कशॉप करतो आहे. तर बघूया फर्स्ट क्वेश्चन कसा आहे. द फॉलोइंग ॲनाग्राम कंटेन वर्ड फ्रेजेस. The following anagram contain word phrases from the poem. कवितेमधून वर्ड किंवा फ्रेजेस आहेत पोएममधल्या, तर त्या आपण गेस करायच्या. गेस अँड राईट व्हॉट दे आर. तर्क करा आणि त्या काय आहेत ते लिहा. आता हा जो वर्ड आहे RAINYTEG, तर ह्याचा ॲनाग्राम करताना आपण ट्राय अगेन असा करायचा. ट्राय अगेन. आवर केज म्हणजे करेज, COURAGE करेज. STRIVE हे बघूनच ठेवा, पाठ करून ठेवा. शब्द पुन्हा पुन्हा ते वाचून घ्या म्हणजे लक्षात येईल. रिवॉर्ड हे तुमच्या ट्रिकनीच हे करायचं आहे. ह्याला हे चटकन लक्षात येईल असं काही नाही, तुमचं तुम्हीच समजून घेऊन करायचं. रेड रॉ असे वेगळ्या अर्थाचं आहे ते रिवॉर्ड. कवितेमध्ये आहेत ते शब्द. टॅप नीस असं काहीतरी आहे, तर ते आपण करायचं पेशन्स, PATIENCE पेशन्स. आणि परसिवर PERSEVERE असं हे ह्याला म्हणतात ॲनाग्राम. मेक ॲनाग्राम्स ऑफ द फॉलोइंग अशा आशयाचा तुम्हाला क्वेश्चन असेल तर हे असे शब्द आले तर तुम्ही त्याचा ॲनाग्राम असा करायचा. ॲनाग्राम म्हणजे काय आयत्या वेळेला नक्की आठवत नाही, म्हणून हे पुन्हा पुन्हा वाचून ठेवा, बघून ठेवा. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन 2. पिक आउट द लाईन्स दॅट कन्वे द फॉलोइंग फ्रॉम द पोएम. इफ यू कीप ट्राईंग विदाउट अ डाऊट यू शॅल विन. तुम्ही प्रयत्न चालू ठेवा, विदाउट अ डाऊट काही शंका मनात न आणता यू विल विन, तुम्ही जिंकाल. अशा आशयाची कोणती लाईन आहे ह्या कवितेमधून शोधून घ्यायची. इट इज नॉट शेमफुल टू स्ट्रगल हार्ड. स्ट्रगल करणं, कठीण प्रयत्नाची पराकाष्ठा करणं हे काही शर्मेचं नाही. तर या अर्थाची कवितेमधील लाईन कोणती आहे, तर इफ यू कीप ट्राईंग त्या अर्थाची यू विल कॉन्कर ही एसाठी ही लाईन असेल. इट इज नॉट शेमफुल मगाशी मी सांगितला अर्थ ह्याचा, त्या पद्धतीनं डिसॅग्री हे बीसाठी इफ वी स्ट्राईव्ह इट्स नो डिसॅग्री ही पूर्ण लाईन त्या अर्थाची होते. देन थर्ड आहे वेन अदर्स कॅन डू द वर्क सो यू कॅन यू इफ यू कीप ट्राईंग पेशंटली. जर इतर करू शकता तर ह्या अर्थाची ही लाईन आहे. वाय विथ पेशन्स मे नॉट सी ऑल अदर फॉक कॅन डू वाय हे पूर्ण 2 लाईन्स लिहायच्या. वेन यू फेल युअर फर्स्ट अटेम्प्ट मेक अनदर वन. तुमचा पहिला प्रयत्न काय असेल की परत प्रयत्न चालू ठेवा. जरी तुम्ही फेल झालात फर्स्ट अटेम्प्टला, तुमच्या पहिल्या प्रयत्नात तुम्ही जरी फेल झालात तरी प्रयत्न चालू ठेवायचे. म्हणजे हे डीच्या वाक्याच्या अर्थाची ती लाईन आहे. क्वेश्चन 3. फाइंड फ्रॉम द पोएम द अँटोनिम्स फॉर द फॉलोइंग. सक्सीड त्याचा आहे फेल्ड. पोएममधून शोधून घेतलेला आहे हा. पनिशमेंट रिवॉर्ड, REWARD रिवॉर्ड म्हणजे बक्षीस, पनिशमेंट म्हणजे शिक्षा. करेज धाडस, तर करेज या अर्थाचा
करेज म्हणजे धाडस आणि इथं अर्थ आहे FEAR, फिअर. फिअर म्हणजे भीती. FEAR. स्टॉप, क्विट, प्रिवेल. PREVAIL. प्रिवेल म्हणजे चालू ठेवा. लोज, फाइंड. FIND. आता हे असे विरुद्धार्थाचे शब्द, अँटोनिम्स, अपोजिट वर्ड्स आपण काढले. सक्सीड, फेल्ड. पनिशमेंट, रिवॉर्ड. करेज, फिअर. स्टॉप और क्विट, प्रिवेल. आणि लोज, फाइंड.